आमची नागसून आज पहिलाच टाइम घरी येते. व्हेज पुलाव, चटणी आणि कोशिंबीर. अच्छा. नाही ह्याचं ऐकू नको. हा बघ व्हिडिओ ब्लॉग काढतोय. ती इकडे गेली आहे मेकअपसाठी. व्हिडिओ कॉलवरती दाखवते आम्हाला तिचा झालं की दाखव नाही ना, मेकअप. तिचा दाखव ना छोटी. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा व्लॉग मी आत्ताचा इव्हिनिंगला चालू करतो आहे बिकॉज की मी लास्ट 2 व्लॉग आधी तुम्हाला सांगितलं होतं की लग्नाच्या सरप्राईजबद्दल. सो सरप्राईज तर मी तुम्हाला सांगितलं की लग्नाचा सरप्राईज आहे, पण मी तुम्हाला त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे की मी ज्या मुलीशी लग्न करणार आहे तिला मी तुम्हाला भेटवणार होतो. सो मित्रांनो, हा व्लॉग मी त्याचसाठी आज इव्हिनिंगला चालू केला संध्याकाळचा, की मी हा व्लॉग कंटिन्यू करताना या व्लॉगमध्ये तुम्हाला तिला भेटवणार आहे. सो उद्या तिला आम्ही घरी बोलवलं आहे. सो हा व्लॉग मी सकाळपर्यंत कंटिन्यू करेल. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सो आपण हा व्लॉग कंटिन्यू करू उद्यासाठी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आणि सकाळच्या वाजलेत 9:30. मी थोडा लेटच झोपून उठलो आहे, बट ठीक आहे. जसं मी कालच्या इव्हिनिंगच्या ब्लॉग स्टार्टिंगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जिच्याशी मी लग्न करणार आहे ती भेटणार आहे आज फॅमिलीसोबत पण आणि घरी पण येणार आहे ती भायखळ्याच्या. सो तिचा जस्ट आत्ताच फोन आला होता आणि तेव्हाच उठलो मी. 9-9:30 झालेत ऑलमोस्ट. ती पण घरातून निघाली आहे. सो ती आता जाईल, म्हणजे तिचं काम होतं चर्नी रोडला. तिचा एक मेकअपचा ट्रायल होता, सो तिकडे जाणार आहे ती. आणि तिकडून तिला आत्या पिक करायला जाणार आहे. सो आत्यासोबतच ती घरी येईल, मी नाही जाणार आहे तिला पिक करायला. सो मी पण आत्ताच जस्ट उठलोय, पटापट फ्रेश होईल मी आणि ती यायच्या अगदी रेडी होऊन बसू आपण. मग बघू तिचं फॅमिलीसोबतचं इंटरॅक्शन कसं होतं, कारण पहिल्यांदाच ती घरी येते भायखळाच्या आणि फॅमिलीसोबत तिचं अजून एवढं इंटरॅक्शन नाही झालं. सो बघू आज फॅमिलीसोबत कसं इंटरॅक्शन होतं, त्यांच्यासोबत होणाऱ्या गप्पा वगैरे ज्या काही चर्चा असतील त्या मी तुम्हाला दाखवेलच. पण पुन्हा एकदा मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन नसाल तुम्ही आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या येणाऱ्या याच्या पुढच्या सगळ्या व्हिडिओज मे बी तिच्यासोबतच्या पण असतील आणि नवीन नवीन टॉपिकवरती असतील. सो त्या पण सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. सो लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून सगळ्या लोकांना शेअर करा जे तुमचे फ्रेंड्स लोक असतील त्यांच्यासोबत. सो आपण हा ब्लॉग कंटिन्यू करू, ती येईलच थोड्या वेळात. मी इकडे गॅलरीमध्ये आलो होतो, भायखळ्याच्या इकडे आहे 7व्या फ्लोअरला. इकडून मस्त व्ह्यू दिसतो आणि समोर इकडे बघितलं ना तर इकडे भायखळ्याचं रेल्वे स्टेशन आहे. सो इकडून व्ह्यू चांगला आणि सनलाईटसाठी मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट टाइमला की सनलाईट मला खूप आवडतो सकाळचा. सो मॉर्निंगच्या सनलाईटसाठी मी थोडं इकडे थांबलो होतो. सो आपण हा ब्लॉग कंटिन्यू करू. मी चला पटापट फ्रेश होतो, मग भेटू आपण. घराची साफसफाई चालली आहे मित्रांनो. नाही ह्याचं ऐकू नको. हा बघ व्हिडिओ ब्लॉग काढतोय. ती इकडे गेली आहे मेकअपसाठी. व्हिडिओ कॉलवरती दाखवते आम्हाला तिचा झालं की दाखव नाही ना, मेकअप. तिचा दाखव ना छोटी. तर मित्रांनो, अश्विनी आता घरी येते थोड्या वेळानंतरच. तर मी पण आता फ्रेश झालोय, सगळ्या गोष्टी आवरल्यात आणि मम्मा मगाशी बाजारात जाऊन आली तर ती तिच्यासाठी काहीतरी बनवते आज जेवायला स्पेशल. बघूयात काय बनवते मम्मा तिच्यासाठी स्पेशल जेवायला. काय बनवते मम्मा जेवायला? आमची नागसून आज पहिलाच टाइम घरी येते. व्हेज पुलाव, चटणी आणि कोशिंबीर. अच्छा. आणि बस कोशिंबीर आणि आणि
चटणी, खोबऱ्याची चटणी. झालं जेवण वाटतं रेडी. हा चालू आहे, अच्छा बनवणं चालूच आहे. मस्त स्मेल येतोय रे पुलावचा. व्हेज पुलाव आहे, व्हेज. अच्छा ओके, आणि हे चटणीचं काम चालू चटणीचं काम चालू आहे. अजून कोशिंबीर बनवायची आहे. अच्छा हा. सही आहे सही आहे. घरी मित्रांनो अश्विनी येणार आहे. आम्ही सगळे नॉर्मल कपड्यांमध्ये बसलोय, शॉर्ट्स आणि टी शर्टवरती. मम्मा पण तिच्या नॉर्मल कपड्यांमध्ये बसली आणि हिचा नखरा बघा. बंटी ही बघा, हिची तयारी बघा. हे घालू ना? हा चांगलं वाटतं हे पण. इथं हे घालू? हा चांगला वाटतोय हा वाला. मित्रांनो आले ते फायनली. आपण डोअर उघडूया. या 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 बंटी, हो. ये. तिला वेलकम कर. वेलकम वेलकम. माझ्या पोटी बसून काय? तुझ्या हाताला पाया पडा. बस शी, बस बस. शी. आली आली आता तू व्हिडिओ मध्ये. Yes. शी. हे काय बँडेज? हे पाणी साधं काय आलं? काय काय हे ना? हे? बोल तू. हेमा बिमा बोल. व्हेज. हे, ती माझी सासू नाव बघते ना तुझे. बघू दे. काय खाऊ? नाही टी शर्ट कशी आहे? मस्त वाटतंय. ही होती कॅन्डी फ्लॉस. नाही नाही. हे दिलं होतं. किती टाइम माहितीये, सकाळपासून आम्ही दमलो. बारीक झालीये तू आता. डाएट करतेस काय? सकाळी 10 वाजता जातेस मग? तर मित्रांनो आम्ही आता दुपार झाले, जेवायला बसलोत सगळेजण. फेब मध्येच आहे आपलं पण. हे तारीख नाही सांगितले पण मी अजून कोणाला. थांब बोलू नको तारीख, नाही तर सगळे लोक ऐकते. जेव जेव चालू कर. हळदच नाही जेव, मी तर घातला. चालू पडा. सगळे जेवायला बसलेत आणि पार्टीला चालले आता. बाय बंटी. काय राहायला आले? मित्रांनो ईशा निघाली आता पार्टीसाठी. मी तिला सोडायला चाललोय खाली. सो लिफ्ट येईल आता. आम्ही निघालोय खाली. आलं ते लोक चाललेत आता. बाय गाईज. बस. ही बघा पडद्याच्या मागे. तर मित्रांनो फायनली अश्विनी घरच्यांसोबत भेटले. सो आता आम्ही निघतोय. सो हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय गाईज.